Now, hello dear students, in this video we shall discuss the entire structure of mature graafian follicle. In the previous video we have seen the different stages in the cortical region of ohri cha cortex madhe je je kahi vegvegla primordial follicle pasun primary secondary tertiary follicle and mature graafian follicle and after that mature graafian follicle presses against the wall of the ohri and mature graafian follicle burst to give rise a ovum. हे टोटल आपण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं. नाउ दॅट हाऊ द मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल लुक्स लाईक. मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल मध्ये नेमकं काय काय आहे, तो कसा आहे. सो द मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल इज लाईक दिस. दिस मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल इज सर्क्युलर सेल्युलर स्ट्रक्चर. ओके, सर्क्युलर सेल्युलर स्ट्रक्चर. इट इज आउटरली इट इज सराउंडेड बाय outerly it is surrounded by the layer, that layer is called theca externa. This much layer is called theca externa. Then internally to that theca externa there is another layer, that layer is called theca interna. This is the theca interna. Inner to that theca interna there is again another layer, that layer is called the membrana granulosa. Like this is the membrana granulosa layer, and inner to that membrana granulosa layer some cells of the membrana granulosa divide themselves to form certain cells surrounding the secondary oocyte. Secondary oocyte cha bhuti kahi cells membrana granulosa cha surround hotat, and they form a surrounding of granulosa cells around the secondary oocyte. This is the secondary oocyte. Now just I will show the different layers. Now if suppose I will show this layer theca externa, this is theca externa layer. Suppose theca externa layer like this, then inner to that there is a layer theca interna. This is theca interna. At certain site there are number of cells in the theca interna. This is theca interna having connective tissue also inside. याच्यामध्ये काही कनेक्टिव्ह टिश्यू सुद्धा आहे. आय विल शो दिस विथ डॉट लाईक दिस. दिस इज द theca interna. ओके, theca interna. And inner to that theca interna there is another layer of membrana granulosa. This is the layer of membrana granulosa. It is made up of granulosa cells, and these granulosa cells at one pole they surround the secondary oocyte like this. Means our secondary oocyte is eccentric. म्हणून त्यांनी त्याला नाव काय दिले, इट इज एक्सेंट्रिक. एक्सेंट्रिक मीन्स व्हॉट? सेंटर ऑफ दिस सर्कल. समजा हा जर सर्कल धरला तर याचा सेंटर हा आहे. सेंटर पासून थोडासा जर बाजूला असेल देन द वर्ड इज युज्ड दॅट इज एक्सेंट्रिक. अँड सेकंडरी ओसाइट इज एक्सेंट्रिक. सेकंडरी ओसाइट इज एक्सेंट्रिक. अँड दिस सेकंडरी ओसाइट इज सराउंडेड बाय a layer of corona radiata, zona pellucida. This is the layer, that is the corona radiata. Inner to that corona radiata this black colored layer is called zona pellucida, and inner to that zona pellucida this much region. This is the surrounded by
ग्रॅन्युलोसा सेल्स हा पूर्ण सेकंडरी ऊसाइट ग्रॅन्युलोसा सेल्सनं सराउंड झालेला आहे. नाव आय एम गिव्हिंग द नेम्स. दिस इज आउटर लेअर थीका एक्स्टर्ना. हा थीका एक्स्टर्ना आहे. दिस लेअर इज कॉल्ड थीका इंटरना. थीका इंटरना. हाऊ टू ड्रॉ द फिगर बघा व्यवस्थित. म्हणून मी मुद्दाम व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओमध्ये फिगर काढायला तुम्हाला कळावं नेमकं कसे ड्रॉ करायचे. देन दिस इज द मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा. मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा लेअर. मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा अँड सम सेल्स ऑफ मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा फॉर्म द सराउंडिंग ओव्हर द सेकंडरी ओसाइट. सेकंडरी ओसाइटच्या भोवतीची काही सराउंडिंग एक्सेंट्रिक पोझिशनला म्हणजे सेंटर सोडून थोडस साईडला सेकंडरी ओसाइट असतो आणि त्याच्या भोवतीचे काही दोन महत्वाचे लेअर तयार करतात. द आउटर लेअर दिस इज द सेकंडरी ओसाइट. हा सेकंडरी ओसाइट कसा तयार झाला आपण पाहिलेला आहे इन द प्रिव्हियस व्हिडिओमध्ये काही. तर हा सेकंडरी ओसाइट, सेकंडरी ओसाइटच्या आउटर लेअर हा जो आहे दिस लेअर, दिस लेअर इज कॉल्ड ब्लॅक कलरनं जो सराउंड केलेला आहे दिस लेअर इज कॉल्ड झोना पेल्युसिडा. आपल्याला पुन्हा ओह्यूम पूर्ण बघायचं. दिस इज ओह्यूम. नंतर हा ओह्यूमच रिलीज होणार आहे ग्राफियन फॉलिकल मधला. पण रिलीज झाल्यानंतर त्याला ओह्यूम म्हणतो. जोपर्यंत तो मॅच्युअर ग्राफियन फॉलिकलचा पार्ट असतो देन वी कॉल इट सेकंडरी ओसाइट. दिस इज झोना पेल्युसिडा लेअर. झोना पेल्युसिडा अँड आउटर लेअर दिस इज इरेग्युलर शेप्ड सेल्स ज्या आहेत. This outer layer is called corona radiata. Corona radiata layer. This is the corona radiata. त्याच्यामधला झोना पेल्युसिडा. त्याच्यामध्ये आहे सेकंडरी ओसाइट अँड सम मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा सेल्स. या मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसाच्या काही सेल्सनी काय तयार केला corona radiata. हे बघा हा भाग एवढा भाग. They formed the corona radiata and some cell internally. आणि काही ह्या मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा सेल्स मधल्या ह्या मधल्या काही सेल्सनी दे फॉर्म डिस्कस प्रोलिजिरस. मी इथं नाव द्यायलोय इथल्या भागातल्या सेल्सला. इथं आय हॅव शोन हेअर विथ द हॉरिझॉन्टल लाईन्स. या भागातल्या सेल्सला म्हणायचं डिस्कस प्रोलिजिरस. प्रोलिजिरस. तर एवढ्या पूर्ण हा पार्ट ह्याच्यानं बनलेला आहे. अँड इन बिटवीन द सेकंडरी ओसाइट अँड मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसा हा जो मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसाचा लेअर आहे बघा हा दिस मच. या मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसाचा थर आणि सेकंडरी ओसाइट इन बिटवीन देअर इज स्पेस अँड दिस स्पेस इज कॉल्ड अँट्रम. या स्पेसला काय म्हणायचं अँट्रम असं म्हणत. दिस इज कॉल्ड अँट्रम. दिस अँड दिस अँट्रम कंटेन द फ्लुइड. दॅट फ्लुइड इज कॉल्ड लिकर फॉलिक्युलाय. याच्यात जे फ्लुइड असतं त्या फ्लुइडला काय म्हणायचं लिकर फॉलिक्युला. हे फ्लुइड या अँट्रम मध्ये असतं. दिस इज द डॉटेड फ्लुइड. हे जे फ्लुइड आहे इंटरनल कॅव्हिटी जी आहे मधली कुणाच्या मध्ये आहे सेकंडरी ओसाइट आणि मेम्ब्रॅना ग्रॅन्युलोसाच्या मधल्या दिस मच एम्प्टी कॅव्हिटी इज कॉल्ड अँट्रम. अँड त्याच्यामध्ये जे फ्लुइड असतं दॅट फ्लुइड इज कॉल्ड लिकर फॉलिक्युला. अँड दिस थिका इंटरनल लेअर. दिस लेअर थिका इंटरनल लेअर सिक्रीट द फिमेल हार्मोन. दॅट हार्मोन इज एस्ट्रोजन. बघा एस्ट्रोजन हार्मोन फिमेल मधलं जे फिमेल मधले सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक मेंटेन करण्याचं काम करतं ते हार्मोन कोण सिक्रीट करतं थिका इंटरना. व्हॉट एव्हर द सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स इन द फिमेल्स आर रेग्युलेटेड दोज ऑल कॅरेक्टर्स आर रेग्युलेटेड बाय इस्ट्रोजन हार्मोन. तर ह्या इस्ट्रोजन हार्मोनद्वारे हे सगळे कॅरेक्टर्स काय केले जातात रेग्युलेट केले जातात. अँड दिस सेकंडरी ओसाइट ही जी सेकंडरी ओसाइट आहे आपण पाहिल्या या ओहरीच्या पूर्ण स्ट्रक्चरमध्ये प्रायमॉर्डियल फॉलिकल होता प्रायमरी होता सेकंडरी होता टर्शरी होता. अँड हिअर इट इज मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल. टर्शरी फॉलिकल पर्यंत जे ओसाइट असतो तो प्रायमरी ओसाइट असतो. पण टर्शरी फॉलिकल मधल्या प्रायमरी ओसाइटचं मिओसिस होतं आपण पाहिलेलं आहे आणि दोन बॉडीज तयार होतात. एक छोटी पोलार बॉडी तयार होते जी डिजनरेट होते. त्याच्याविषयी बरेच वेगवेगळे डिस्कशन आहेत. काही म्हणतात डिजनरेट होते बट दॅट इज नॉट द पार्ट ऑफ आवर डिस्कशन. ते काय एक पोलार बॉडी होती आणि दुसरी जी होते दॅट इज सेकंडरी ओसाइट. म्हणजे या टर्शरी फॉलिकल मधल्या प्रायमरी ओसाइटचं मिओसिस झाल्यानंतर त्याचं रूपांतर कशात होतं सेकंडरी ओसाइट मध्ये होतं. आणि हीच सेकंडरी ओसाइट एक्सेंट्रिक पोझिशनला साईडला येते आणि ही अँट्रम कॅव्हिटी आणखीन मोठी होते ग्राफियन फॉलिकल मध्ये.
And this secondary oocyte is nothing but it is the future haploid ohm. हा भविष्यातला काय असतो? Haploid ohm असतो हा secondary oocyte. Now this is the corona radiata. याचे नंतर layers आणि त्याचे वेगवेगळे there are so many layers. Perivitelline membrane आहे, perivitelline space आहे, अलग लक्षामध्ये असे बरेच याच्यामध्ये ही part आहेत. ते आपण नंतर ohmच्या वेळेस बघणार आहोत. How the ohm looks. पण आपल्याला माहिती पाहिजे की बिफोर द रिलीज ऑफ ओहा रिलीज होण्याच्या अगोदरचा हा मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल दिसतो तरी कसा. तर आउटर ठिका एक्स्टर्ना, इनर ठिका इंटरना, इंटरना इनर आहे म्हणून इंटरना, एक्स्टर्नल म्हणजे बाहेर आहे म्हणून एक्स्टर्ना. देन मेम्ब्रेना ग्रॅन्युलोसा, इट इज मेड अप ऑफ फॉलिक्युलर सेल्स. हा फॉलिक्युलर सेल्सनं बनलेला आहे. याच्यातल्याच काही सेल्स स्वतःला डिवाइड करतात, काही जण ह्या मधला भाग बनतात त्याला आपण म्हटलंय डिस्कस प्रोलिजरस, आणि काही बाहेरचा भाग बनतात ह्या ते बनतात कोरोना रेडिएटा. कोरोना रेडिएटाच्या मधला ओहमच्या सेकंडरी ओसाइटच्या बाजूचा जो लेअर आहे, बाहेरचा जो लेअर आहे, दॅट इज झोना पेल्युसिडा. अँड देन इंटरनल कॅव्हिटी इज कॉल्ड अँट्रम. हे अँट्रम कॅव्हिटी सगळ्यात महत्वाचं. इस्ट्रोजन इज सिक्रेटेड बाय विच लेअर ऑफ द मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल? तर लक्षात ठेवा, थिका इंटरना सिक्रेट एस्ट्रोजन. प्रोडक्शन ऑफ एस्ट्रोजन इज बाय थिका इंटरना. सो दिस इज ऑल अबाउट द स्ट्रक्चर ऑफ मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल विच इज द बिफोर स्टेज ऑफ द रिलीज ऑफ ओहम. ओहम रिलीज होण्याच्या अगोदरची स्टेज म्हणजेच कोणती आहे? मॅच्युअर. हाच मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल ओहरीच्या वॉलवर प्रेशर आणून त्या ओहरीच्या वॉलला बर्स्ट करून स्वतः तो काय करतो? स्वतःची वॉल बर्स्ट करून याच्यातला ओहम हा रिलीज करून देतो. सो दिस इज ऑल अबाउट द स्ट्रक्चर ऑफ मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल ऑर स्ट्रक्चर ऑफ ग्राफियन फॉलिकल. इन द नेक्स्ट व्हिडिओ वी शॅल डिस्कस द रिमेनिंग पार्ट ऑफ द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, दॅट इज फॅलोपियन ट्यूब्स, युटेरस अँड व्हॅजायनल पार्ट. सो थँक्यू गाईज.